कितना गेलो मोबाईल त्या शॉपाक ते आम्हाला दिसते कोणाला हां वाच होती ना बिनारी हिंसा हे ओ बाबा याचं ह्याचे हाटल्या हा ते कोण तू मानता रे हे कोण तो तू मानता होय कोण मानता कोण दिलं सांगते कोण दिलं सांग नहीं नहीं लेकिन तुम्हें ये बांध रहे हो परमिशन लिए तुम्हें परमिशन लिए कौन दिया परमिशन लिए तुम लोग परमिशन नहीं बाद में ये हमारा 3-4 जन का खेत है तुम लोग परमिशन लिए नहीं लिए बांधने चालू कर दे कोई नहीं पूछेगा बोल के क्या बोले 3-4 लोगों का खेत है ये बरेटो को हमारा ये और वो इसका जुआओं का जॉनसन का ठेक के ऊपर जगह है ना हाँ ये ठेक की जगह है पे नहीं ये पूरा खेती है नहीं अच्छा तुम्हारे कहाँ से करता है ना वीडियो ऐकला का प्रॉब्लेम झाला तुका माका प्रॉब्लेम झाला तिचा व्हिडिओ किती काढवा झाले हा चुकी झाले अरे तो लोपा ते सारखे बोलाय आणि तुझे व्हिडिओ काढवा तो कोण रे तुझे व्हिडिओ ही प्रॉपर्टी आम्ही तुला करतो तुझे प्रॉपर्टी के पेपर घेऊन येऊ किती गेली येऊ तुम्ही किती गेलो तुम्ही किती दुकान बोली होऊन गेलो तुम्ही किती आहे आज प्रॉपर्टी उघडायचो तुमका तुकला काय सोडला किती प्रॉपर्टी तुकला काय सोडला तुकला काय जायचा तू जायचा ओढला तू लोका याच्यावर येता आणि निघलो किती त्यांना येऊ आम्ही तुक सांगला हो ते आहे का आमचं दिलं कोण आहे बाबा तू असेल बांध तू बांध ते साडे बांध नेतो सर्वे हा हिंगा आम्ही लागतो इथं दादा तू कोणाला बापाय गे जागेवर तुम्ही बांधला तुझे बाबाची आणि बापायची बोलली गेला शोभा हांगा लागता नाही अडायले हा शोभा हांगा प्रॉपर्टी कोणाला रे ती कोणाला प्रॉपर्टी रे प्रॉपर्टी तिचा हा रे ते काय कोण आहे शेतते कोण जाणार तुझ्या काट्यावर तुका ब्रेडले राखे समजाय चढ उचलणार म्हणा पेपर अंगाच असा हाती कळ तुका पेपर टाकाय मग सांगता आमका आमगे प्रॉपर्टी आमका दाखय मग सांगता पेपर चुप रहिए मान रहिए नहीं चुप बैठा कौन दिया सारबाज आहे ने तुम्ही सांगले मका देशात तुम्ही सांगले की अरे आपण ते नेन सांगले आता आम्ही बाळाक सांगते ते सांगले कित करपा हा ते करू तू बांध आणि टाके आता बांध आणि टाके बांध सगळे म्हाका लागणार रे सगळे म्हाका लागणार सगळे लागना आमका जिथं आमका लागते ते जाम्या ते दिवस मुन्ना पासून सांगलाय मुन्ना डायरेक्ट सांगला मुन्नांगे पासून मुन्ना सांगला विचार मुन्ना सांगला तुझ्या बापाय गेली म्हणून डायरेक्ट मुन्ना विचार तुझ्या बापाय गेली काढपा पडतल म्हणून त्याने म्हणले बाबा आपल्या 15 दिवस दी 8 दिवस आपण क्लिअर करून देत म्हणून तुझ्याला कळलं तुका नी विचार भावा विचार तुका फोन मारायला चांगलं मरे हा तो भुरगा हापूस जातो आमगे प्रॉपर्टी सांगता तुम्ही खंय गेल्ले तुझ्या नावावर देऊन गेल्लो बाबा हांव तुझ्या नावावर करून गेल्लो तुझ्या नावावर करून गेल्लो प्रॉपर्टी व्हिडिओ चालू तर तो भुरगा आता उलोवपा कोणा तेका उलोवपा कळना उलोवपा शिकाय बरे भशेन अपने साइड में अपने
बोल अरे तुही आता तुही सांगले जाफर बिफर ते उलयन झाले सांगितले कोण एकच उकिडा हा कोण एकटं नावात करून तू काही किती विचारला तू विचारला तू बांध हम प्रॉब्लम तू विचारला कोणे तू विचारला लहान लो आज येलो तू कॉल झाले झाले सगळ्या विचार किती तू माझ्या प्रॉपर्टी खुई गेलो म्हणून पिक्चर म्हाका विचार पाहिजे ना हांव खुई असो लास्ट लेते नहीं काय नावाला उलोवंक जायना उलोवंक जायना अरे आम्ही काय काय आम्ही काम करे आम्ही प्रॉपर्टी तुम्ही तुकला कोण सोडल्या तू माती विचार कसं कोणाला इतली ते खुई गेला म्हणून तू विचार पहा हा म्हाका आमच्या शेत आम्ही फ्रीज कुसोन दवरतले तू कोण आहा विचार बागून मागीर तू कशें विचारलें खंय गेल्लो काय कितले वर्सां तू किती लाभ चिल्लर पिल्लर काही म्हणून विचार मागेले बी हांव तुझ्या असले धागड हांव पिवपी न्ही कळटले विचार मागेले बिकट शाम मागे नाव मागे शाम घेवन वस खंय वयता वस कळ्ळें रे कळ्ळें आख्खे खाऱ्या बाजार विचार श्याम माझे नाव कोण काय म्हणाव कळला हमके गरीब लोग का कर रहे वो ये धूप में पाक कर रहे ना इसलिए तो ये कर रहा रहने दो पाक करके रहना गरीब लोग तुम्हारे को दुआ लगेगी वो जो तू कर रहे हैं ना वो करके मेरे खाने के नीचे से गुजर चुके सब हम लोग समझा वो सब गुजर चुके इधर जाते हैं जाके पूछ मेरा नाम क्या है मेरा नाम पूछ आधे लोग इधर ही है जानते ठीक तरह से शाम कौन है वो आधा को बैठकर पाक करके रह रहे हमारी दुआ तुमको नहीं दुआ का नहीं पूछना मैंने क्या पूछा है परमिशन पूछा है पहला उधर कल बात किया सबको बात किया अभी भी वो साइड से ये साइड में वो साइड से ये साइड में वो उधर ही था अभी हाँ? वो जाफर भी बैठे उधर से इधर है तो हमारा इधर मैं बंद करने वाला हूँ इधर बंद करने वाला हूँ तो वो साइड में ये साइड में देखने आया मेरी जगह मैं देखूंगा नहीं उन्हें क्या बोल रहा है तो पहले सुन ले सिपा बात उन्हें क्या बोला बंदे हो मेरे जगह उछलने से कुछ नहीं होगा बच्चा तेरे उछलने से मेरी जगह तेरी नहीं होगी वो और कोई होंगे छोड़ के भाग जाएंगे तुम्हारी रहेंगी गरीबों को तो दुआ लगेंगी तुम लोग को बंदे करेंगे क्या तुम्हारी जगह खाएंगे नहीं कैसा कैसा तुम आए तुम्हारा टुकड़ा सहेगा बाबा गरीब लोग को कौन ज्यादा नहीं है नाका आजो आतो ऐकत नाही तो भुरगा रे ते उलोवपा कोणा ते उलोवपा कोणा तोच पिया को कंप्लेंट होता है कोर्टा रहा कोर्टा समझ ना तू तेसको उलय नाही रे तेसको उलय तू डायरेक्ट बरे खबर ना तक किदा बोले तू मालूम नहीं पहला मालूम पड़ना बाबा कौन है क्या है अरे अभी एक दिन से नहीं 10 बार आया मैं इधर 10 बार सब लोग थे और आया कि नहीं 10 बार हर बार मैं बोल के गया देख उधर बांध रहे थे जाफर ने उधर बांधा देख जाफर वो मुझे बिलोंग करते नहीं उसके बाद बाहर मेरा बिलोंग करता है बांधा वो दिन खाना डाल रहे थे तुम्हारा इसका ईद का ईद वो दिन उधर चूल्हा डाला उसने वो हमारा मेरे पास सिलाता है कपड़ा क्या वो ड्राइवर है वो गाड़ी भाड़ा मारता है हाँ हाँ उसको मैं भाड़ा दिया था हाँ उसको बोला क्या कर रहे रे तू इधर बोला नहीं भाई खाली खाना पका के डाल रहे हमारा ये कुछ नहीं जगह कर रहे बोल के गया उसके और 3-4 बार आया तू मालूम नहीं तो बोल नको मालूम नहीं आज आया मेरे जगह पे मुझे ही पूछता है कहाँ गया था बोलते भूल गया नहीं वो बड़े बड़े बात नहीं करने का वो आके एक बात बोली समझ जाते वो बात बोली वो लोग सब आ रहा था बात बोले बड़े बुजुर्ग सब बात बोले हम लोग मानेंगे हमारा क्या करने का टाइम पे हम करने का साइबर में अच्छा करेगी हमको गरीब लोग को कोई लोग कर रहा है कौन ज्यादा बन रहा है हम लोग तुम्हारी जगह नहीं तुम्हारे भाड़ा देवे तो भाड़ा देंगे क्या तुम्हारी जगह हम लोग नहीं होना देने वाला भगवान कहाँ से भी देंगे हम लोग को जॉनसन को ये बिलोंग लाइक करता नहीं जॉनसन को ये बिलोंग जॉनसन को रास्ते के वो साइड में जॉनसन को रास्ते के वो साइड में हमको पूछ किसको कौन लगता है वो जॉनसन कोण जॉनसन आमगे सोयरा तो मागीर तेका विचार कोणा बिलोंग करता काय म्हूण गोमिसागे प्रॉपर्टी काय म्हूण विचार समजता नहीं करता जॉनसन कोण एक जॉनसन कोण खबर ना बोलता जॉनसन कोण खबर ना जॉनसन हमें सांगता सॉरी
तो सांगितलं म्हणून आगे मैं क्या बोल रहा हूँ उन्हें भल्ले ये बोल रहे भल्ले बोल को भाई कल